विषय असा आहे की ते ग्रामस्थ मला भेटायला आले होते, त्या दरम्यान माझी कोविडचीच बैठक संपलेली होती. मी प्रांत महोदयांशी फोनवर बोललो, त्यांना मी सांगितलं की बाबा लोकांची मागणी आहे, ज्या पद्धतीनं 50 लोकांना आपण लग्नाला परवानगी देतो त्याच पद्धतीनं ग्रामस्थांची विनंती होती की आम्हाला 50 लोकांवर बगाड काढायला, बाकी आम्ही काहीही साजरं करणार नाही, छबिना काढणार नाही, बाकी कुठल्याही गोष्टी आम्ही करणार नाही, परंतु जे पारंपरिक बगाड आहे ते 50 लोकांमध्ये आम्हाला करायला परवानगी द्यावी. तर प्राण मॅडमनी त्यावेळेला मला सांगितलं की साहेब मी आदेश काढलेला आहे ऑलरेडी आणि आपण या संदर्भामध्ये कलेक्टर साहेबांशी बोलून घ्या. मी कलेक्टर साहेबांनाही फोन करून विनंती केली होती की बाबा लोकांची अशा पद्धतीची मागणी आहे तर आपण याच्यावर विचार करावा. तर मला साहेब म्हणले होते की मी चर्चा करून प्राण महोदयांशी बघतो, परंतु आज काय झालं याची काही पूर्ण कल्पना मला नाही. परंतु आज आपल्या माध्यमातून मला हे कळतं आहे, परंतु मला वाटत नाही 10-12 हजार लोक त्या ठिकाणी असतील. थोडंफार भावनेचा विषय होता, त्या अनुषंगानं काही झालं असेल, परंतु ठीक आहे. आता पालकमंत्री महोदयांनी आणि गृहराज्यमंत्री महोदयांनी आपल्याला सांगितलेलं आहे, या संदर्भात माझा काही अधिकार नाही, त्यामुळं मी काही फार बोलू शकत नाही.